हाय मित्रांनो, माझं नाव सुयश. तुम्हाला मी पहिल्यांदा माझे किराणा स्टोअर दाखवल. बघा नीट तुम्ही. हे बघा, माऊली किराणा जनरल स्टोअर. सगळा मटेरियल भरून ठेवलाय. काय लागत आहे? 5 लाख लागत. ते 5 लाख तर नाही देऊ शकणार, पण कुरकुरा खायचा मा वाटचा. बाय. सो गाईज, सांगा आता माझी आपत्रती बहीण कशी वाटली तुम्हाला. कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.